मी सर्वांना पहिल्यांदा या ठिकाणी जय भीम करतो। मराठी कवितेतील आणि गीतातील बाबासाहेब आंबेडकर हा विषय मांडण्याचा प्रयत्न मी आपल्यासमोर करत आहे। सर्व मित्रांनो जय भीम करतो, कारण मी माझ्याच एका कवितेमध्ये असं लिहिलं की जय भीमने जगणं अर्थपूर्ण केलं, आंबेडकरी बंडाने जीवनाचं सोनं केलं, धम्मगाता गात बोधिसत्व बुद्ध पेरत गेला, म्हणून एक प्रबुद्ध जन्माला आला आणि संपूर्ण बहिष्कृत भारत प्रबुद्ध झाला। त्या प्रबुद्ध भारतातल्या प्रबुद्ध नायकांनो, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय मांडत असताना फार मोठा हा तसा विषय आहे। आणखीन एक दोन चरण आपल्या समोर ठेवतो। ए भीमराया तुझ्या लेखणीतून अग्नी फुले फुलली, सुगंधाने उठली मेलेली माणसं। ए भीमराया अखंड आयुष्य पेटत पेटविलेसे, पेटून उठल्या पिढ्या अनेक। लाखो वेदनेची तू दवा झालास, कवडी मोल जिने अनमोल झाले। ए भीमराया वाचनाची तान पुस्तकाने भागवली, वाहिला अखंड ज्ञानाचा सागर। ए भीमराया घातला वळसा विश्वाला साऱ्या, बुद्धीचे वलय पूर्ण केले। ए भीमराया ठेवून या माता तव चरणावर तुझी ही गाथा, शब्दात मांडू कसा। दिलेस तू इथे दगडांना आकार, फेडू कसे मी तुझे उपकार। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आल्यामुळे आपण खऱ्या अर्थानं माणसामध्ये आलो, आणि माणसामध्ये आलो आणि आपण बोलके झालो, लिहू लागलो, मांडू लागलो, आपण आपले विषय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण शोधू लागलो। बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचार हा खरं तर माणसाला माणूस करणारा विचार आहे। जैसे थे असणारी व्यवस्था बदलून मानवाचं कल्याण करणारी नवी एक व्यवस्था भारतीय संविधानाच्या आधारे निर्माण करणारा हा एक विचार आहे। खरं तर मित्रांनो, मराठी साहित्य आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराचं साहित्य याचा जेव्हा आपण विचार करू त्यावेळेला या साहित्य प्रवाहाच्या मागे, या साहित्य प्रयोजनाच्या मागे साहित्याचा उद्देश हा मला तसा वेगळा वाटतो। कारण मराठी साहित्यामध्ये जे आजपर्यंत लेखन होत आलेलं आहे बहुसंख्य करून फुले शाहू आंबेडकरी विचाराचं, पुरोगामी विचाराचं सोडून, ते एकीकडे जैसे ती व्यवस्था ठेवण्यासाठी लेखन झालेलं आहे आणि जैसे ती व्यवस्था बदलून एक नवी व्यवस्था निर्माण करण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांच्या साहित्याचा जन्म झालेला आहे। आणि म्हणून ज्या लोकांची खरं तर पोटं भरलेली आहेत, हे सगळी जीवनवादी असणारी, बहुसंख्य कलावादी असणारी लोक पोटं भरलेली, आणि जी माणसं माणसात नव्हती, उपाशी होती, अशी माणसं प्रबोधन करण्यासाठी प्रामुख्याने लेखन करू लागलेले आहेत। साहित्यामध्ये आनंद आणि उद्बोधन हे दोन प्रयोजन प्रामुख्याने जरी असले तर आपण सर्व बहुसंख्य करून जीवनवादी लेखक आहोत। आणि या प्रस्थापित आणि विस्थापित, आहेर आणि नाहेरी मधला हा संघर्ष या साहित्यामधून आपल्याला दिसतो आहे। आणि जैसे ते व्यवस्था ठेवण्यासाठी विविध साधनाचा इथल्या व्यवस्थेनं उपयोग केलेला, त्यामध्ये साहित्याचा सुद्धाही उपयोग केलेला आपल्याला दिसून येतो आहे। आणि आपण मात्र भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारी संस्कृतीचा विकास करण्यासाठी साहित्य साधनाचा उपयोग आपण करत आहोत। मराठी साहित्याचा अभ्यास करत असताना या मराठी साहित्यामध्ये जो बहुजन नायक असेल, जो बहुजन समाज असेल, उपेक्षित समाज असेल, वंचित समाज असेल, अस्पृश्य समाज असेल, या समाजाच्या प्रश्नाला, विचाराला, त्यांच्या जगण्याला, त्याच्या वेदनेला न्याय मिळालेला आपल्याला दिसून येत नाही। आणि साहित्याचा समाज जीवनाचा आरसा आहे असं आपण म्हणतो। त्या आरशामध्ये कुठल्या लोकांचं, कुठल्या समाजाचं प्रतिबिंब उमटलेलं आहे याचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेला धर्माच्या अनुषंगानं, अध्यात्माच्या अनुषंगानं ही व्यवस्था कशी बदलणार नाही अशा लोकांचं बहुसंख्य करून चित्रण झाले गेलेलं आपल्याला दिसून येईल। आणि म्हणून या साहित्य प्रवाहामध्ये हे बहुजन समाजातली माणसं, बहुजन समाजातील नायक आपल्याला दिसून येत नाहीत। आणि हे सगळी असणारी, सज्ञान असणारी माणसं या अज्ञानी माणसावर साहित्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांना हवा असणार तसं लेखन करून हे कायम त्याच्यावर वर्चस्व गाजवत राहिलेली सगळी मंडळी वाचनातून शहाणे झालेली आहेत। मित्रांनो, वाचनातून ज्ञानपण येतं आणि अनुभवातून शहाणपण होतं। बहुसंख्य फुले शाहू आंबेडकर हे अनुभवातून आलेलं साहित्य आहे। नारायण सुर्वे एका ठिकाणी असं म्हणतात की अनुभवातून आलेलं साहित्य हजार पुस्तकांना मागे सारताना आपल्याला दिसून येईल। म्हणून आंबेडकर साहित्य हजारो पुस्तकांना मागे सारणारी साहित्य आहे। आणि म्हणून इथल्या सज्ञानी माणसांनी अज्ञानी माणसावर राज्य करून दुसऱ्याच्या कठावर जगणाऱ्या माणसांचं साहित्य हे बहुसंख्य कलावादी अंगाने जाताना आपल्याला दिसून येईल। आपण मात्र जीवनाच्या अंगाने जातो। हे वेगवेगळे प्रयोजन आहेत। आणि म्हणून भारतीय साहित्य खऱ्या अर्थानं
आपण विचार करायला लागला तर फुले शाहू आंबेडकरी हे खरं देशीय खरं भारतीय साहित्य आहे. या मातीवर इथल्या माणसावर पोचले गेलेले हे साहित्य आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून एकूण मराठी कवितेचा जेव्हा आपण या अनुषंगाने अभ्यास करू तेव्हा अनेक वेगवेगळ्या प्रवाहांचा अभ्यास करत असताना की साहित्यामध्ये भाषा हे साहित्याचं प्रामुख्याने वाङ्मय आहे आणि त्या भाषेतून साहित्य निर्मिती होते आहे. आणि म्हणून भाषा ही साहित्याचं कलाकृतीचं माध्यम आहे. समाज जीवन ही साहित्याची सामुग्री आहे. साहित्य समाज जीवनाच्या आरशामध्ये आपलं चित्र उमटलेलं प्रामुख्याने बहुजन लोकांचं चित्र उमटलेलं नव्हतं. त्याचा जीवनाचं प्रतिबिंब त्यामध्ये फारसं उमटलेलं नाही. आणि म्हणून भाषा असेल साहित्य असेल ज्याला स्वतःची भाषा असते स्वतःचं त्याला संस्कृती धर्म सर्व काही निर्माण करता येताना आपल्याला दिसून येईल. म्हणजे भाषेविना समाज आणि समाजाविना भाषा असं राहत नाही. म्हणून भाषेविना साहित्य आणि याची कल्पना आपल्याला करता येत नाही. ज्यांना स्वतःची भाषा असते त्यांना स्वतःचं साहित्य निर्माण करताना आपल्याला दिसेल. वाङ्मय हा शब्द आपण वापरतो यांचा गंधही आपल्याला खऱ्या अर्थानं नव्हता. फुले शाहू आंबेडकरांच्या साहित्याचा विचाराचा जन्म झाल्याच्या नंतर त्याच्यातून साहित्य वाङ्मय प्रवाह हे जन्माला आलं. खरं तर आपण या वाङ्मयाचा जेव्हा आपण विचार करू त्यावेळेला मराठी साहित्याच्या जवळजवळ 2000 वर्षाचा जो काही इतिहास असेल, खरं तर 1001 वर्षाचा 2000 वर्षाचा म्हणा की आतापर्यंत सगळ्या 1818 पासून किंवा जन्माला आल्यापासून ते 1900 या 2020 पर्यंतच्या साहित्याचा आपण अभ्यास करत असताना आपल्याला असं दिसेल की प्राचीन वाङ्मयाचा जेव्हा आपण अभ्यास करू ज्ञानेश्वरापासून ते मुकुंदराजापर्यंत मराठी प्राचीन व्यवहार हा काव्य परंपरेचा जेव्हा आपण पाहतो तेव्हा तो आध्यात्मिक आणि धार्मिकतेच्या अनुषंगानं बहुसंख्य करून लेखन झालेलं आपल्याला दिसून येईल. धर्मादृष्टीत समाज जीवन त्यावेळेला होतं. समाज धर्मप्रवान आणि भक्तिप्रवान करण्याची प्रेरणा त्या साहित्याच्या पाठीमागे होती. म्हणून त्या काळातील साहित्य समाज संस्कृती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जर आपण बघितलं तर ती धर्मप्रवणच प्रामुख्याने होती. भारतीय संस्कृतीत आर्य ही प्रामुख्याने बघायला लागल्याच्या नंतर विशिष्ट लोकांची संस्कृती म्हणून सुद्धा पुढे आलेली आपल्याला दिसेल. आणि मग हे आध्यात्मिक असणाऱ्या साहित्याच्या पाठीमागं परमेश्वराची कल्पना कल्पून माणसाचं शोषण करण्याचा प्रयत्न केला. मग महात्मा फुलेनं परमेश्वराच्या जागी माणूस महत्वाचा आहे, या सृष्टीचा या जगाचा माणूस निर्माता आहे हे पहिल्यांदा त्यांनी त्याची मांडणी केलेली आपल्याला दिसेल. आणि इंग्रज या देशामध्ये आल्याच्या नंतर स्वातंत्र्य समता आणि बंधुता आणि न्याय इथे सुरू झालेला आपल्याला दिसतो. आणि म्हणून इंग्रज या देशामध्ये आल्याच्या नंतर सगळी शिक्षण व्यवस्था या ठिकाणी खुली झाली. आणि खुली झाल्याच्या नंतर मग अनेक लोक त्या काळामध्ये शिकू लागलेले आहेत. आणि मग शिकत असताना ते प्रश्न विचारू लागलेले आहेत की या साहित्यामध्ये आम्ही कुठं आहोत, आमचं स्थान कुठं आहे, नेमकंपणाने आम्ही कोण आहोत, असे प्रश्न विचारू लागले. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारप्रेरणेमधून अनेक वाङ्मय प्रवाह जन्माला आलेले आहेत. खरं तर या अविद्येमुळे अज्ञानामुळे माणसाच्या वाट्याला दुःख आलं म्हणून बाबासाहेबांनी शिका म्हटले आणि लाखो कोट्यावधी लोक शिकले आणि शाणे झाले आणि मग आपलं अस्तित्व शोधू लागले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातूनच आधुनिक मराठी वाङ्मयातील अनेक प्रवाह या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. मराठी चळवळीला वैचारिक रसद पुनराने अनेक विचारवंत अनेक साहित्यिक जन्माला आले. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या गौतम बुद्धांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातून हे वाङ्मयीन प्रवाह जन्माला आलेले आपल्याला दिसून येईल. या प्रवाहाचा उद्देश मानवाचं जीवन सुखी करण्यासाठी हे सगळे वाङ्मयीन प्रवाह खरं तर जन्माला आले. आणि म्हणून आधुनिक मराठी वाङ्मयीन प्रवाहाची प्रेरणा बघत असताना असं आपल्याला दिसून येईल की आपण आधुनिक मराठी वाङ्मयाचे जनकत्व म्हणून आपण महात्मा फुल्यांना आपण मानलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ह्या सगळा इतिहास जर आपण बघायला लागला तर आधुनिक कवितेचे जनक केशवसुताला न म्हणता आधुनिक कवितेचे जनक महात्मा फुलेला म्हटलं पाहिजे. आधुनिक निबंधकार चिपळूणकराला न म्हणता आपल्याला महात्मा फुल्यांना म्हटलं पाहिजे. नाटककार विजय जनार्दन कीर्तने यांना आधुनिक पहिले न म्हणता महात्मा फुल्यांना म्हटलं पाहिजे. म्हणजेच महात्मा फुले यांना आधुनिक मराठी वाङ्मयाचं खऱ्या अर्थानं जनक आपण म्हटलं पाहिजे. आणि त्यांच्या मग असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या प्रेरणेतून आपण खऱ्या अर्थानं लिहू लागलो, बोलू लागलो. बाबासाहेबांनी शिका म्हणले. त्यांच्या एका हाकेला ओ देऊन गाव कुसाबाहेरची माणसं नाकेबंदी तोडून आली आणि बोलू लागली आणि मुक्यांना वाचा मिळाली. आणि हे माणसं मोठ्या प्रमाणामध्ये लिहू लागली, बोलू लागलेले आहेत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एक युगांचा आवाज आहे, युगकर्ता आहे. एक नवी व्यवस्था असेल की जी नवी व्यवस्था भारतीय संविधानाच्या आधारे माणसाला माणूस करण्यासाठी त्या साहित्याचा माध्यम म्हणून वापर करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. खरं तर या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रचंड अशा प्रकारची पुस्तकं लिहिली. जेवढी पुस्तकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिली गेली असतील, जेवढे ग्रंथ, जेवढे गीत, जेवढे कविता बाबासाहेब लिहिले असतील तेवढी जगामध्ये कुठल्याही महापुरुषावर लिहिली गेली नसतील. म्हणजे त्यांच्या जीवन कार्यावर अनेक पिढ्या असं सातत्याने लिहू लागलेले आपल्याला दिसून येतात. बाबासाहेबांचं जीवन प्रामुख्याने प्रेरणादायी, स्फूर्तिदायक, मार्गदर्शक ठरलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून त्यांचा सर्वव्यापी असणारे विचार आदर्शस्थानी ठेवून हजारो लेखकांनी आपली लेखणी चालवलेली आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विविध असणाऱ्या पैलूंवर
त्यांच्या ज्ञानावर, त्यांच्या वैचारिक उंचीवर, बाबासाहेबांच्या विविध असणाऱ्या पैलूंवर प्रचंड अशा प्रकारचं लेखन या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसून येईल. बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्यामध्ये आणि मानवतेचं जीवन कल्याण करण्यामध्ये या लोकांचं सगळं लेखन आपल्याला दिसून येईल. खरं तर एका वामनदादा कर्डकांनी बाबासाहेब आंबेडकरांवर 10,000 गीतं लिहिली असं म्हणतात. 5,000 ते गीते जवळपास, माझ्याकडे 2-3 हजार वामनदादाची गीतं असतील जवळपास. म्हणजे या अनुषंगानं बाबासाहेब लिहिलेली गीतं, बाबासाहेब लिहिलेल्या कविता याचा जर आपण विचार करायला लागलो तर जवळपास लाखाच्या पुढे तरी किमान बाबासाहेबांवर गीतं आणि कविता लिहिल्या गेल्या असतील. विश्वास पाटलांना आपल्या कवितेमध्ये 200-250 कविता छापल्या गेल्या. आता अलीकडे अशोक दवणेनं 2000 2000 कवितांचं एक पुस्तक, म्हणजे त्याच्यामध्ये संपूर्ण बाबासाहेब आंबेडकरांच्याच कविता आहेत. अशा अनेक कविता संग्रह आहेत. आंबेडकर भारतमध्ये माझ्या बाबासाहेबांच्या सगळ्या कविता जवळपास आहेत. अनेक लोकांनी कविता बाबासाहेब लिहिल्या गेल्या कारणामुळं अनेकाचं जीवन त्याच्यामुळं उजळून निघालेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून मायबापापेक्षाही सर्वश्रेष्ठ मानले गेलेलं आपल्याला दिसून येईल. शेकडो लेखक, कवी, लाखो लोकांच्या काळजाचा देठ बाबासाहेब झाले आणि मुख्यांना बोलके झाले. करोडो लोकांना श्वास मिळाला आणि म्हणून त्यांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी हजारो गीते, गाणी लिहिले गेलेले आपल्याला दिसून येतील. त्यांचं विराट एक दर्शन या गीतामधून आपल्याला होईल, कवितेमधून आपल्याला होईल. आंबेडकरी विचाराच्या शुद्धरीवर भारतीयांचं वैचारिक खऱ्या अर्थानं दारिद्र्य गेलं गेलं. ज्ञानाची शुद्धरी सर्वश्रेष्ठ आहे, हेच आपलं फार मोठं बाबासाहेबांनी दिलेलं हे भांडवल आहे. आपलं वैचारिक दारिद्र्य बाबासाहेब आंबेडकरांनी गावलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणून बाबासाहेबांच्या जन्मापासून ते बाबासाहेबांच्या मृत्यूपर्यंत हजारो पुस्तकं, हजारो गीतं, हजारो लाखो आता आपल्याला म्हणता येतात. खरं तर या सगळ्या असणाऱ्या गीतांची आपण एकदा याच्या नोंदी आपण केल्या पाहिजेत कुठेतरी. म्हणून बाबासाहेबांच्या अंतर्बाह्य व्यक्तिमत्वाच्या विचारांची ओळख या गीतकारांनी आणि या कवीनं करून दिलेलं आपल्याला दिसून येईल. आणि त्यांच्या विचारावर पावलं टाकण्यामध्येच मानवी जीवनाचं कल्याण आहे हे सर्वांनी सांगितलेलं आपल्याला दिसेल. ही गाणी ऐकताना, बाबासाहेबांच्या कविता ऐकताना आपण अचंबित होतो. गीतकारांच्या, कवितांच्या, या कवी लेखकाच्या प्रतिभेच्या असणारी शक्ती आणि ऊर्जा ही प्रचंड आहे. इतर लेखक लिहिताना, इतर लेखक बाबासाहेबांवर बोलताना किंवा इतर असणाऱ्या महापुरुषावर बोलत असताना आपण जेवढं बाबासाहेब आपल्या रक्तामध्ये मुरलेला दिसतो, बिंबीच्या देठापासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्याविषयी असणारी कृतज्ञतेची भावना आपण व्यक्त करत राहतो. आणि म्हणून महामानवावर जेवढी गीतं लिहिली गेली तेवढी नाही, मी आताच बनलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या विचारावर आज या अनुषंगानं काही कवितेचे उदाहरण देत आपल्याला बघायचं आहे. खरं तर या भीम गीतकाराने, या गीतकाराने आंबेडकरी विचार आणि चळवळ हे खऱ्या अर्थानं जगवलेली आहे, वाढवलेली आहे, चालवलेली आहे, विकसित केलेली आहे. बाबासाहेबांनी एका ठिकाणी तर गाणे ऐकल्याच्या नंतर की माझ्या 10 सभा आणि कर्डकांचा एक जलसा बरोबर असं म्हणाले, इतका विचाराचा प्रभाव या गीतांचा होता. आणि म्हणून लोककलावंतांनी, या गायकाने, गीतकारांनी, कवीनं युगंधराचा आदेश मानून आपली लेखणी, आपली वाणी सामाजिक दुःखाला वाचा फोडून त्यांचं दुःख कमी करण्याचा मार्ग दाखवण्यासाठी केलेले लेखन आहे. म्हणजे एका दृष्टीने हे गीतकार, गायक आणि कवी आंबेडकरी विचाराचे एका दृष्टीनं भाष्यकार आहेत असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. आणि म्हणून आंबेडकरी साहित्य, कविता, गीते हे क्रांतिकारक असणार आपल्याला ऐतिहासिक दस्तऐवज आहे. म्हणजे हे गीता असेल, कविता असेल, हे आंबेडकरी विचाराचं फार मोठं एक भांडार आहे. आणि म्हणून या ठिकाणी वामनदादा तर 10,000च्या पुढे गाणी लिहिली गेलेली वामनदादाची आपल्याला दिसून येतील. आणि म्हणून त्यांनी ज्ञानाचा आघात अशा प्रकारचं भांडार आहे. बाळ कल्याणकर एका ठिकाणी असं म्हणलेलं आहे की पुस्तक हे बाबासाहेबांचं मस्तक होतं आणि ते संपूर्ण मस्तक कुणाचं हस्तक नव्हतं. आणि म्हणून त्यांच्या समोर जग सारं नतमस्तक होतं. एकच भांडवल आहे ज्ञान. आणि मस्तक कुणाचं हस्तक नसल्या कारणामुळे त्यांच्या समोर जग सारं नतमस्तक होतं आणि शोषित पिढी संपूर्ण नतमस्तक होताना आपल्याला दिसून येईल. वामनदादाचं चालणं असेल, वामनदादाचं बोलणं असेल, लिहिणं असेल, वागणं असेल, हे सगळे जीवन भीममय झालेलं तुम्हाला दिसून येईल. भीम त्यांच्या काळजाचा देठ झालेला दिसतो, तो आपल्या काळजाचा देठ झालेला आहे, श्वास झालेला आहे. म्हणून बाबासाहेब सांगणे हेच कर्म या कवीनं, या गीतकारांना सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आपल्याला दिसून येईल. का मानलं असेल असं की उद्धरली कुटी गोळे भीमा तुझ्या जन्मामुळे, सकळ दंड पायात साकळ दंड तटा तटा तुटतात झाले गुलाम मोकळे. ही जीवनाची सार्थकता कशामध्ये मांडली गेलेली आपल्याला दिसून येईल. आणि त्यांच्यामुळे, भीमामुळे, बाबासाहेबांमुळे आपण माणसात आल्या कारणामुळे हे सर्व कवी असतील, लेखक असतील, ही वाटपुरींची सोडून आंबेडकराला सोडून तुला चालताच येत नाही, तुला हलताच येत नाही, या महामानवाला सोडून तुम्हाला याच्यापुढे जाता येणार नाही त्यांनी सांगितले. आणि वामनदादा तर म्हणतो आहे भीम विचाराची खीर ही वाटली पाहिजे, गलोगलीला वाटली पाहिजे. का वाटली पाहिजे? एक भीम का नर पैदा होयाच्यासाठी, एक नाही आंबेडकर पैदा झाला पाहिजे. हा उद्देश या साहित्याच्या पाठीमागे आपल्याला दिसून येतो आहे. प्रीतपुरी ही दाटावी, नवीत नगरी थाटावी, खीर भीमाची घोटावी आणि गलोगलीला वाटावी. का? एक नवा पुन्हा एकदा आंबेडकर जन्माला हवा यापेक्षा. एक बाबासाहेब जन्माला आले आणि हजारो
बाबासाहेब खेडोपाड्यामध्ये जन्माला आलेले तुम्हाला दिसून येतील. एक प्रज्ञा सूर्यामुळे झोपडीतून अनेक सूर्य उगवलेले आपल्याला दिसून येतील. म्हणून हे गीतकार, हे कवी अत्यंत बाबासाहेबांवर निष्ठा श्रद्धा ठेवून भीमीच्या देठापासून हे लेखन करत असताना आपल्याला दिसून येतात. हे भीमराया नमी तुम्ही पाया द्यावा मती आम्हा गुण गाया, असे कवी म्हणताना आपल्याला दिसतात. बाबासाहेब शोषितांची माऊली सर्व काय. म्हणून या गीतकाराने, या कवीनं बाबासाहेबांच्या जन्माच्या नंतर काय झालेलं आहे, जन्माच्या अगोदर का होतं, का बदल झाला, हेही सांगितलेलं आहे. मावळचा इतिहास करतो, वर्तमान करतो, भविष्याच्या पुढे जाण्याची दिशाही मिळते आहे. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, आज मुजरे मला करती त्या भीमाच्या प्रतापाने. हा बदल या कवीनं, या गीतकाराने नोंदवलेला आहे. का नोंदवलेला आहे? कारण हा सगळा इतिहास तुम्हाला कळला पाहिजे. माय बापापेक्षाही आपला उद्धार या महापुरुषाने केल्या कारणामुळे आपण माणसात आलेलो आहोत. आणि म्हणून या माणसात आणण्यासाठी बाबासाहेबांच्या जवळ कुठलं काय साधन होतं, त्या साधनावर या काळामध्ये या भीमगाथा गीतकारांनी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. की काय होतं बाबासाहेबांच्या जवळ, ज्ञान हेच सर्वश्रेष्ठ क्षेत्र होतं. आणि म्हणून त्या क्षेत्राच्या जोरावर त्या काळामध्ये त्यांनी ती केलेली मांडणी आहे. आणि म्हणून बाबासाहेबांकडे बघून हे सगळं समाज त्या काळामध्ये राहत होतो. केरबॉ गायकवाडांनी बाबासाहेबांच्या राणीमानावर त्या काळामध्ये बिटाल हे हुशार महाराज पोर असे वापरलेला तुम्हाला दिसून येईल. या गीतानं बाबासाहेबांची राहणीमान कशी होती ते आपल्या समोर ठेवल्याच्या नंतर तसंच आपण राहत होतो. हे सांगितलेलं बाबासाहेबांचं राहणं असेल, बाबासाहेबांचं बसणं असेल, बोलणं असेल, चळवळी असतील, आंदोलनं असतील, वेगवेगळ्या प्रकारची गीतं घेऊन बाबासाहेबांची एकूण असणारी मानवतेची चळवळ गतिमान करण्या कारणामध्ये या गीतकारांचा आणि त्याचबरोबर या कवींचा फार मोठा वाटा आहे. राजानंद एका ठिकाणी म्हणतो, बाबासाहेब राजानंदने 1000 गाणी लिहिली. भारतीयांच्या जीवनाची ही एक लाईफ लाईन आहे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार म्हणजे. आणि म्हणून त्यांच्याविषयी अनेक लेखक कवी प्रचंड लेखन करताना आपल्याला दिसलेले आहेत. आणि म्हणून या महापुरुषामुळे अनेकाच्या जीवनाचं मंगलमय झालेलं आपल्याला दिसून येईल, अनेकाचं जीवन आदरामर झालेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून कित्येक पिढ्याला उरणारी अशा प्रकारची शुद्धुरी या गीतामधून आपल्याला मिळते आहे. आणि म्हणून बाबासाहेब हे ज्ञानाचे प्रतीक होते, बाबासाहेब विद्यापती होते, ज्ञानपीठ होते, अशा अनेक कवीनं वेगवेगळ्या पद्धतीनं केलेली मांडणी आहे. खरं तर बाबासाहेबाला कितीतरी संबोधने आलेले आहेत. जसं बुद्धाला 32 लक्षणांना ओळखतो, काही लोक टोपण वापरतात. बाबासाहेबाला संबोधने 200च्या पुढे वापरलेले आहेत. प्रज्ञासूर्य, ज्ञानसूर्य असे कितीतरी आपल्याला सांगता येतील मित्रांनो. की त्याच्यामध्ये किती काय ज्ञानदाता, विद्यापती, महाज्ञानी, सखा, युगपुरुष, वादळवारा, महापंडित, विश्वभूषण, कोहिनूर, रत्नपारखी, बोधिवृक्ष, सेनापती, उद्धारक, ज्ञानसागर, ज्ञानप्रकाश, कितीतरी 200च्या पुढं उपाध्या दिल्या गेलेल्या तुम्हाला दिसून येतील. आणि म्हणून बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये नवे वेगवेगळ्या पद्धतीनं अन्वय अर्थ लावत भाष्यकार करत जाऊ लागलेले कवी आणि लेखक आपल्याला दिसून येतात. वामनदादा म्हणतो, भीमवाणी पडली माझ्या कानी, ती तर ठरली माझी गाणी. नव कायदे माझ्या भीमाने केले, नांदेल दुनिया आता सुखाने, देशात होईल उद्धार, असे एका कवीनं म्हटलेलं आहे. म्हणजेच या कवितेच्या अनुषंगानं, समाजाच्या अनुषंगानं की समताधिष्ठित जाती विरहित समाज रचना निर्माण करणं हा उद्देश सुद्धा या कवींच्या पाठीमागे आपल्याला दिसतो आहे. एका देवीदास भाऊ आंबेजोगाचा एक कवी आहे. तो असं म्हणतो, भीम आला झाला आधार, भीम राहील होईल उद्धार, भीम अंधारातील देवा गोड शिव कारुण्या घ्यावा. म्हणजे तोच एक मार्गदाता, तोच एक प्रकाशदाता, आमचा दुसरा कोणी उद्धारक नाही, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आपल्याला दिसून येईल. अहो असे कितीतरी आपल्याला आता गीत, कितीतरी आपल्याला कविता आपल्याला सांगता येतील. वामन निंबाळकर असतील, नामदेव ढसाळ असतील, यशवंत मोहन असतील, शरण कुमार लिंबाळे, कितीतरी सांगता येतील. एका कवीनं असं म्हणलेलं, वामनदादाच म्हणलेलं आहे, भीमाचं अक्षर दिसते मोत्यावाणी, वाचायला गेल्यावर डोळ्याला येते पाणी. आता आपण हे जेव्हा ऐकतो त्यावेळेला आम्ही लहान असताना हे सगळे पद, हे कविता, हे गीतं वाचत असताना, निळा पाड्यांच्या कविता वाचत असताना स्फुल्लिंग आमच्या मनामध्ये त्या काळामध्ये निर्माण होताना आपल्याला दिसून येईल. या सगळ्या गीतकारांनी सुद्धा बाबासाहेबांचे असणारे विचार तनामनामध्ये, आपल्या मनामध्ये रुजवले आणि या समाजामध्ये बदल घडवून आणण्याचा फार मोठा विचार या ठिकाणी या काळामध्ये या सगळ्या कवीनं आणि या सगळ्या आपल्या गीतकारांना दिलेला आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, भीमसा कौन बडा आहे बताव इस धरती पर, असं एका कवीनं म्हटलेलं आहे. बाबासाहेब झाले नसते तर या ठिकाणी हे साहित्यिक कवी खऱ्या अर्थानं झाले नसते, जन्माला आले नसते. आणि म्हणून त्यांचं मोल हे मोलच होऊ शकत नाही असं मला म्हणायचं आहे. प्रभाकर पोखरेकर म्हणतो, विश्वाच्या ओटावर भीम नाव, आंबेडकर कोरले काळजावर भीमराव आंबेडकर. भीमसृष्टीत भीमदृष्टीने करोडोचे जीवन प्रकाशमान केलेलं आहे हे गीतकार सांगताना आपल्याला दिसून येतात. ही तुझीच कमाई सर्वश्रेष्ठ आहे असं वामनदादांनी म्हटलंय. बाबासाहेब आंबेडकर अनेक महाकाव्याचा, खंडकाव्याचा विषय नाही, व्यवस्था बदलण्याचा, हे जग सुंदर करण्याचा विषय आहे, विचार आहे. आणि हे गीतकार सांगताना आणि हे कवी लेखक सांगताना आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचाराची शुद्धरी
माझ्या गाठी असल्या कारणामुळे आम्ही सातत्यानं कुणाच्याही विचाराच्या वळतनेला जाऊ शकत नाही असं सिद्धार्थ जाधव म्हणताना आपल्याला दिसत आहे. बाबासाहेबांच्या घटनेवर ज्याच्या घटनेवर चाले हे राज्य ज्ञान वैभव त्यांना साठे. बाबासाहेबांच्या घटनेवर हे राज्य चालू लागलेले. पोखरीकरांना सांगितलं, विद्यापती असं म्हटलं, वैभवपती असं म्हणलेलं. भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ काय आहे कसं आहे त्याच्यावर गीता रचली गेली. कोट्यावधी असणाऱ्या लोकांचं जीवन सुखी करण्यासाठी ही ज्ञानाची शुदुरी दगडाला आकार देणारी, शिल्पकार करणारी, मातीला आकार देणारा असा किमयागाराच्या अनुषंगाने मांडणी केलेली आपल्याला दिसेल. आपलं कवडीमोल असणारं जिनं यांनी कसं अनमोल केलेलं आहे हे असं आपल्याला दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, हे गाणे ऐकताना, या कविता वाचत असताना आम्ही लहानपणी खऱ्या अर्थानं रडत होतो आणि खेडोपाड्यामध्ये आमचे मायबाप असं म्हणायचंय, काही झालं तरी ही मुलं शिकवली पाहिजे. खरं तर रामायण भीमायण याच्यापेक्षाही मी एका कवितेमध्ये असं लिहिलं होतं की आम्हाला काय हवं आहे. त्या कवितेमध्ये मी माझ्या एका असं लिहिलं की आम्हाला रामायण नाही, आम्हाला भीमान हवा आहे, आम्हाला महाभारत नाही, आंबेडकर भारत हवा आहे. आंबेडकर भारत हवा आहे आणि म्हणून तो आंबेडकर भारत निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा या कवीच्या काव्यामधून होताना आपल्याला दिसतो आहे. म्हणून या प्रज्ञासूर्याच्या कुळामध्ये आमचा जन्म झाला म्हणून हे सर्व कवी, लेखक, गीतकार धन्यता मांडत असताना आपल्याला दिसतो आहे. बाबासाहेब म्हणजे काय? बाबासाहेब म्हणजे जीवनाचा प्रवाह. आंबेडकर काळाचे नाव, परिवर्तनाची ठेव, भविष्याचा वेद म्हणजे बाबासाहेब, भविष्याचा वेद म्हणजे आंबेडकर असं एका कवीने म्हटलेलं आहे. आंबेडकर ही व्यक्ती नाही, एक विचारधारा म्हणून मान्य केलेली आहे. बाबासाहेब सांगत असताना या कवींचे व्यक्तिमत्व, बाबासाहेब सांगत असताना, बाबासाहेब गात असताना या सर्व कवींचे व्यक्तिमत्व खुलते फुलते. इतकंच नाही तर या व्यवस्थेच्या वृद्धामध्ये ऊर्जा शक्ती घेऊन उद्रेक करायला सुद्धा उठण्याची मानसिकता तयार करताना आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून या कवितेने, या गीतकारानं नवा अशा प्रकारचा एक इतिहास घडवलेला आहे. ही खरं तर कविता आपल्याला म्हणता येत नाही, ही विचाराची अग्निफुले आहे. आणि ही विचाराची अग्निफुले मेलेल्या माणसाला उठवून व्यवस्थेच्या वृद्धामध्ये लढायला लावत असताना आपल्याला दिसून येतात. कुसुमाग्रज एका ठिकाणी असं म्हटलेलं नाही, बाबासाहेब नाही हा कवितेमध्ये मावणारा हा विषय नाही, हा कवितेमध्ये बसणारा विषय नाही, ही मानव मुक्तीची वाट आहे. म्हणून काळ सुसंगत विचार घेऊन बुद्धाकडे हे जगामुळे भीमा तुझ्या जन्मामुळे बुद्धापासून प्रबुद्धापर्यंत असणारा हा सगळा इतिहास मानव मुक्तीच्या वाटेवर पावलं टाकत घेऊन जाणारी ही सगळी कवी मंडळी भाष्यकार आहे असं मला म्हणायचं आहे. हे आलम दुनियेमध्ये कोण आहे तुझ्यासारखा आता असा आंबेडकर. असं एका कवीनं म्हटलेलं आहे की बाबासाहेबाशिवाय एवढा ज्ञानाचा उत्तुंग माणूसच नाही आहे. लेखणी ही जगातली देखणी असं वामनदादांनी सुद्धा म्हटलेलं आपल्याला सुनील. म्हणजे शोषणमुक्तीच्या वाटेवर पावले टाकणारे आंबेडकरी विचाराचे भाष्यकार असं आपल्याला म्हणता येतं. या विचाराचा वारसा आत्मविश्वासाने चालवताना हे सगळे आंबेडकर कवी, गीतकार आपल्याला दिसून येतात. म्हणून या ठिकाणी मराठी कवितेतील पुढे आंबेडकरी विचाराची ही कवीने, साहित्यिकाने बाबासाहेबांच्या विविध पैलूवर काव्य लिहिले गेलेले आपल्याला दिसून येईल. म्हणून आंबेडकर कवी बेंबीच्या या देठापासून तो गातो, तो व्यक्त करतो, तो लिहितो, मनातून लिहितो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि महाबापापेक्षाही मोठे मानत असताना आपल्याला दिसतो. आणि बाबासाहेब हेच आमचे एकमेव आदर्श आणि मुक्तिदाते आहेत, अन्य कोणी नाही अशी ठामपणे तो भूमिका घेतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत बाबासाहेबांच्या विविध पैलूवर तो लेखन करताना आपल्याला दिसतात. बाबासाहेबांच्या धाडचा असे, गोदा तेरी लढला पडला सैनिक माझा. अहो, एक जरी वामनदादा घेतला की वामनदादावर वर्षभर मी दैनिक एका जुन्या नेत्यामधून एक लेख मला चालवत होतो. 350 पानाचं नुसतं मी वामनदादाच्या गीतावर पुस्तक दिलं. मग जन्मापासून मृत्यूपर्यंत बाबासाहेबांच्या विविध पैलूवर वामनदादांना गाणी लिहिलेली आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वांचं दर्शन त्यांनी घडवलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून अनेक कवीने त्यांच्या परीनं जसं त्यांना समजले तसं मांडलेलं आहे. एकही कवी आपल्याला असा सापडत नाही की ज्यांनी बाबासाहेबांवर गीत लिहिले नाही, त्यांनी बाबासाहेबांवर कविता लिहिली नाही. बाबासाहेब सांगत असताना या कवींच्या मनाचं आभाळ हे भरून येतं, दाटून येतं. किती सांगावं, किती मनाच्या उर्मीतून हे बोल बाहेर पडताना आपल्याला दिसून येतात. किती सांगावं आणि किती नाही असं होऊन जाताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणून बाबासाहेब सांगतात, बाबासाहेबांवर या ठिकाणी जीव ओळून टाकतात. एवढे प्रेम जगामध्ये कुणालाही मिळालेलं नाही. आणि जगामध्ये या महापुरुषावर जेवढी गीत, गाणी, पुस्तकं लिहिली गेली तेवढी मला वाटतं कुणावर लिहिली गेलेली नाही. आणि म्हणून हे कवी आपल्या कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त बाबासाहेबांचा विचार, भाव व्यक्त करत असताना आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून बाबासाहेब म्हणजे कोण? बोधिवृक्ष. बाबासाहेब म्हणजे एक आंदोलन, एक चळवळ, एक विचार, एक आवाज, एक दिशा, एक दिग्विजय, एक मार्गदाता, बुद्धिमान, ज्ञानोपासक, ग्रंथाचे भांडार, एक दीपस्तंभ, युगकर्ता, मुक्तिदाता. अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं मांडणी या गीतकारांनी आणि या कवीनं केलेल्या आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून या संपूर्ण कवींचा विचार जेव्हा आपण करू, त्यांची प्रतिभा, त्यांची मांडण्याची उर्भी, त्यांची शक्ती, त्यांची कलात्मकता, त्यांची जुळणी, त्यांचे श्लेष, अलंकार, वेगवेगळे अर्थ काढण्याची पद्धत ही एक वेगळी आहे.
आपला उद्देशच वेगळा आहे. समाज दुबळा उभं करणे, सुशील समाज उभं करणे हे त्याच्या पाठीमागचं सूत्र आहे. अहो, एका एका अर्थाचे अनेक अर्थ काढलेले आपल्याला दिसतात. वामनदादानं काळ्या धरतीवरचे काळे काळाने विणलेले जाळे करील काळे आपले आता काळ्या करणी सरे. शब्दाचे अनेक अर्थ, यमक, जुळणी वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आपल्याला दिसून येईल. या दलित साहित्याचं, या कवींचं स्वतंत्र एक शास्त्र आहे, स्वतंत्र एक संगीत शास्त्र आहे. त्या स्वतंत्र असणाऱ्या संगीत शास्त्राचा सुद्धा आपल्याला अभ्यास केला पाहिजे. हे लोकगीतेतून लोक बोलत असताना आपल्याला दिसून येतात आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांना अपील होईल, लोकांच्या मनामध्ये उतरणारी सगळी मंडळी आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून बाबासाहेब या भारतीय जडणघडणीचे शिल्पकार, ज्ञानाचा सागर होते, ज्ञानाचे शुंभाल, ज्ञानसूर्य, प्रज्ञासूर्य असं म्हणून त्यांच्या उतंग प्रतिभेची शिखरं ही आपल्या कवितेमधून मांडण्याचा, शिल्प घडवण्याचा प्रयत्न सगळी कवी आणि लेखक करत असताना आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून बाबासाहेब आमच्या काळजाचा देठ होते, बुद्धी तेज होते, सूर्यापेक्षाही प्रकाशमान होते. खरं तर सूर्य हे प्रतिमा मराठी कवितेमध्ये बाबासाहेब एकमेव आपण वापरलं. मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेल की सूर्य हा मावळतो, परंतु प्रज्ञा सूर्य, ज्ञानाचा सूर्य हा कधीही मावळत नाही. तो झोपड्यातून हजारो सातत्यानं उगवत राहताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून सूर्यापेक्षाही प्रखर अशा प्रकारचं ज्ञानाचं तेज बाबासाहेबांचं आपल्याला दिसून येईल. म्हणून बाबा तुम्ही अमुची सावली, सर्वांची माऊली, मायबाप असं एका कवीनं म्हटलेलं आहे. हजारो डोळ्यांचा दृष्टिवंत या ठिकाणी, म्हणूनही त्यांच्या विचारांची या ठिकाणी पेरणी या कवीनं मित्रांनो केलेलं आपल्याला दिसते आहे. हा युगंधर आमचा श्वास, एक नवा घडीवला इतिहास असं एका कवीनं म्हटलेलं आहे. मंगेश बनसोडेनं असं म्हटलेलं आहे की तुझे मोठेपण खरोखर शब्दात पकडता येत नाही, मला माझ्या कुठल्या शब्दात साठवता येत नाही. हे जरी खरं असलं तरी सुद्धाही बाबासाहेबांच्या या कवितेमधून किंवा या पुस्तकामधून, गीतामधून, मांडणीमधून, ऋणामधून, कृतज्ञतेतून व्यक्त आपण करतो, ऋणातून आपण व्यक्त होऊ शकत नाही. परंतु ही कृतज्ञता व्यक्त करण्याची फार मोठी धडपड या गीतकारानं केलेली आहे. त्याला मला वाटतं तोड नाही बाबासाहेब, नाही, तुम्ही कवितेमध्ये मावणारा हा विषयच नाही. मी आताच म्हणलेला आहे, होतो मातीत दडलेला पडलेला माझे सोनेचे केले रे त्या एका सरापणा. बाबासाहेब परीस आहे. आणि म्हणून जे वाचतील ते या ठिकाणी वाचलेले आहेत. आणि म्हणून शतको मुखांना वाचा मिळाली आणि आपण माणसामध्ये आलो. म्हणून वामनदादांनी सुद्धा कितीतरी गाणे या सगळ्या कवी लेखकांना लिहिले गेलेले मी आता तुम्हाला म्हटलेलं आहे. माय बाप म्हणजे सर्व काही. आणि म्हणून त्यांच्या समोर हे सर्व कवी लेखक नतमस्तक होताना आपल्याला दिसून येतात. आणि ही सगळी अग्निफुले भीमचरणावर विचार फुले होऊन पडत असताना आपल्याला दिसून येतात. ए भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना, कालेचे मुखे आज बोलू लागले, सत्याशिवे शब्द तुलू लागले असं सुरेश भटानं म्हटलेलं आपल्याला दिसेल. बाबासाहेबावर तुझे धम्मचक्र हे बुद्धावर लिहिलं गेलं. करीन आरती धरतीवरती मंगलमय धम्माचे बाई असं वामनदादांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुझेच गीत गायचे आहे, तुझ्याच पावटने जायचे आहे. आज माझ्या मनाची कोमल कळी फुल होऊन पडावी भीमाच्या गळी, भीमा तुझ्या मोहला जाऊन का आलो. कितीतरी गाणे वेगवेगळ्या पद्धतीने लिहिली गेली. आदिवासी साहित्यामध्ये लिहिली गेली, दलित कवितेमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये लिहिली, मराठी कवितेमध्ये हे गीतं लिहिले गेलेले आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून या सगळ्या गीतांचा अभ्यास वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करता येतो. त्याच्यामध्ये बाबासाहेबांची असणारी प्रतिमा, बाबासाहेबांची असणारी प्रतिभा, बाबासाहेबांचे असणारे भाव, बाबासाहेबांमध्ये त्यांच्यासंबंधी असणारी कृतज्ञता, त्याच्यामध्ये असणारी कलात्मकता, त्याच्यामध्ये असणारं सौंदर्य, त्याच्यामध्ये असणारे भाषाप्रभू, त्याच्यामध्ये असणारे लोकलय, त्याच्यामध्ये असणारे शास्त्रीय संगीत, अशा वेगवेगळ्या अंगाने आपल्याला या सगळ्या मराठी कवितेतील गीतांकडे, मराठी कवितेतील या कवितेकडे सुद्धा आपल्याला बघता येतं. आणि बाबासाहेबांच्या विविध असणाऱ्या पैलूंची गाणे, लाखावर गाणे कविता लिहिल्या जाऊ लागलेल्या आहेत. मी तर आता म्हणेल की याचं कधीतरी आपण नोंद करायला पाहिजे की बाबासाहेबांवर किती गीतं लिहिली असतील, बाबासाहेबांवर किती गाणी लिहिली असतील. जवळजवळ माझ्या माहितीनुसार 150च्या पुढे नुसते गीतकार आहेत. 200च्या पुढे कवी, 200-300च्या पुढे कवी आहेत. हे मराठीतले आहेत, अजून विविध भाषेतले किती आहेत माहिती नाही. या सर्वांचं एकदा संकलन झालं पाहिजे. आणि कविता ही गीतं आपण एकदा हे संकलित केलं पाहिजे. आणि पद्यामध्ये बाबासाहेब आणि कसं या कवीने या कालखंडामध्ये उभं केलेलं आपल्याला दिसेल. मराठी कवितेच्या वळणामध्ये एक वेगळं अशा प्रकारचं वळण की जे वळण माणसाला माणूस करण्यासाठी या ठिकाणी निर्माण झाले गेलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून मराठी साहित्याच्या जन्माचं प्रयोजन आणि फुले शाहू आंबेडकरांच्या जन्माचं प्रयोजन हे वेगळं आहे. जे कुसाबाईची माणसं नाकेबंदी झालेली होती, हे बाबासाहेबांमुळे मुके बोलू लागले, लिहू लागले. बाबासाहेबांमुळे त्यांच्या हातातली दुरडी गेली, त्यांच्या हातामध्ये पुस्तक आलं. बाबासाहेबांमुळे त्यांच्या हातातली कुळकुळ्याची काठी गेली आणि हातामध्ये पेन आली. आणि हे सगळे नाकेबंदी तोडून हे बंद मुक्त होऊन मुक्तपणे गाऊ लागले, लिहू लागले, बोलू लागले. त्याचा वेगळ्या पद्धतीनं अभ्यास करण्याची गरज आहे मित्रांनो. खरं तर वामनदादाच्या शब्दामध्ये मी असं म्हणेल
की या शोषणमुक्तीच्या वाटेवर पावलं टाकत जात असताना हे सगळी मंडळी आंबेडकरी विचाराचा भाषा आहे, या विचाराचा वारसा चालवण्यासाठी जीवनाची सार्थकता या कवीनं शोधे गेलेली आपल्याला दिसते आहे. मी फक्त या अनुषंगानं बाबासाहेबांच्या कवितेवर, बाबासाहेबांच्या गीतावर, काही पैलूंवर मांडण्याचा तुमच्या समोर या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणून जाथा शेवटी मी असं म्हणेन की प्रीत उरी ही दाटावी, नवीच नगरी थाटावी, खीर भीमाची घोटावी आणि गलोगलीला वाटावी, कारण एक नया पुन्हा आंबेडकर निर्माण हो, पैदा हो, असं मलाही वाटतं. आणि म्हणून वामनदादासारखं जिथे पीक नाही भूमी तिचं हेरू, उभे रान घेऊ तुझे बीज पेरू, हीच कृतज्ञता, हाच उद्देश याच्या पाठीमागे आपल्याला दिसतो आहे. आपले असणारं लेखन, फुले शाहू आंबेडकर विचाराचं लेखन, फुले शाहू आंबेडकरांची विचाराची कविता, फुले शाहू आंबेडकर विचारांची गीतं ही कशासाठी जन्माला आली गेलेली आहेत, तर सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे असं वामनदादांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर जळू परंतु धरती उधळू, प्रकाश येते असाच उधळू, हा प्रकाश उधळण्यासाठी आणि संपूर्ण माणसाचं जीवन, या ठिकाणी माणसाचं जीवन कलात्मकपणे सुखाने जगणारी एक नवी व्यवस्था या ठिकाणी आपल्याला करता येते का, त्याच अंगानं या ठिकाणी अनेक कवी आणि लेखक जाऊ लागले आपल्याला दिसून येतात. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जेव्हा आपण करू त्यावेळेला आपल्याजवळ काय धन होतं त्याच्या अनुषंगानं फक्त एक शेवटी जाताना कविता आपल्या समोर ठेवतो. वेगवेगळ्या अंगानं या कवीवर आपल्याला मित्रांनो बोलता येईल, परंतु ऑनलाईनवर आपल्याला थोडासा संवाद साधण्याची काही मर्यादा असतात. त्या मर्यादेच्या अनुषंगानं या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. भीम आला झाला आधार, आता मी तुम्हाला म्हटलं की त्या आधाराच्या वाटेवर आपण पावलं टाकत गेलं पाहिजे. बाबासाहेबांच्या जवळ फक्त ज्ञानशक्ती होती, ग्रंथावर त्यांचं प्रचंड प्रेम होतं आणि आपण ही ग्रंथावर प्रचंड प्रेम करतो. दीक्षाभूमी असेल, 14 तळे असेल, 6 डिसेंबर असेल, विद्यापीठ नामांतर असेल, या कालखंडामध्ये प्रचंड पुस्तकं कोटीवर विकले जातात. या वर्षी 10 कोटीची पुस्तकं दीक्षाभूमीवर विक्री गेलेली आपल्याला दिसून येतील. एका म्हाताऱ्याचा फोटो व्हायरल झालेला होता. एक म्हातारा माणूस दीक्षाभूमीवर पुस्तकाचं गठुडं बांधून डोक्यावर घेऊन जाऊ लागलेला होता. त्यांच्या पिढ्या वाचतील इतकं आपण पुस्तकावर, बाबासाहेबांच्याच नाही ते एकूण पुस्तकावर प्रेम केल्या कारणामुळं माणसात आलो. आणि हे विद्या हे सर्वश्रेष्ठ धन होतं. त्या धनापेक्षा जगामध्ये कुठलंही धन सर्वश्रेष्ठ नाही आणि तेच आपलं धन सर्वश्रेष्ठ आहे. बाबासाहेबांमुळे आपलं वैचारिक दारिद्र्य बाबासाहेबांनी घालवलं, या देशाचं घालवलं गेलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून त्यांना विद्यापीठी म्हटलं जातं. आणि विद्या हे सर्वश्रेष्ठ धन असल्या कारणामुळं मी एक कविता त्या अनुषंगाने आपल्या समोर ठेवून थांबणार आहे. ग्रंथ तिथे भीम वाचनात दंग, राहिले अभंग मस्तक भीमाचे. ग्रंथ तिथे भीम वाचनात दंग, राहिले अभंग मस्तक भीमाचे. ज्ञानाचे ते शस्त्र सर्वश्रेष्ठ अस्त्र, भीमाचे ते धन अजरामर. विद्या हे धन राजगृह भांडार, त्यासाठी घर बांधले भीमाने. पुस्तकाने भरले भीमाचे मस्तक, ज्ञानानं नमविले काळालाही. ज्ञानानं नमवले काळालाही. ग्रंथ अनमोल ठेवा, वाचले तो वाचलं, नित्य वाचित जावावे, हेच सर्व सर्व श्रेष्ठ कर्म. ग्रंथाच्या संगतीनं जीवन उजळते, वाचन सांगते माणसाची संस्कृती. वाचन ही संस्कृती सर्वश्रेष्ठ बाबासाहेबांनी रुजवलेली आहे आणि ती आपली वाढू लागलेली आपल्याला दिसून येते आहे. आणि ग्रंथ ज्ञान हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. म्हणून मराठी कवितेमध्ये मराठी लेखकांचा जेव्हा आपण विचार करू त्यावेळेला ते वाचनातून आलेलं त्यांचं ज्ञानपण होतं. परंतु फुले शाहू आंबेडकर विचारांची कविता आणि साहित्य हे अनुभवातून आलेलं शहाणपण आहे. आणि हे अनुभवातून आलेलं शहाणपण हजारो ग्रंथाला मागे सारत असं आपल्याला दिसून येईल. आणि ही शिदोरी ज्ञानाची या महापुरुषामुळे मिळाल्या कारणामुळे जग त्यांच्या विद्येपुढे नतमस्तक होताना आपल्याला दिसते. मी या ठिकाणी बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होतो. आणि या सर्व बहुजन संघटक टीमचे, त्याचबरोबर राहुल खानेकर सरांचे आणि आमचे मित्र ओहाळ सरांचे या ठिकाणी सर्वदेचे ऋण या ठिकाणी ओहाळा स्वप्नील ओहाळचे ओहाळच आहे ना हां ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. आणि त्याचबरोबर पुढे मी अजून तुम्हाला वामनदादा कर्डक यांच्या कवितेवरही आपण एक वेळा बोलूया हे वचन देतो आणि थांबतो. जय भीम.